देश पातळी व राजकीय नेतृत्व नाही हे आता कोरोनाच्या पार्श्वभूमीवर दिसून आलं आहे। तीच गत महाराष्ट्राची आहे। केंद्र आणि राज्य सरकार एकमेकांवर निर्णय ढकलून मोकळे होतात, अशा निर्णयाचा आम्ही धिक्कार करतो, अशा शब्दात प्रकाश आंबेडकर यांनी सरकारवर टीका सोडली केली आहे। राज्यात शाळा चालू करायच्या की नाही हा प्रश्न गेल्या दिवसापासून अधंतरी होता। मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय जिल्हा पातळीवर ढकलून दिला आहे, याचाच अर्थ त्यांच्यात निर्णय घेण्याची क्षमता नाही, राजकीय नेतृत्व नाही आणि दूरदृष्टी नाही। हीच अवस्था जाणता राज्याची पण आहे। केंद्रात मोदी नेतृत्व करू शकत नाही, ते आपला निर्णय राज्यावर सोडून देतात आणि राज्यातले लोक जिल्ह्यावर निर्णय सोडून देतात, हे आजच्या निर्णयावरून दिसून आलं आहे, अशी तोफ आंबेडकर यांनी डागली आहे। देशाच्या पातळीवरती कोविड-19 पार्श्वभूमीवरती राजकीय लीडरशिप नाही, नेतृत्व नाही, हे आता सिद्ध झालेलं आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी हे निर्णय घेत नाही तर राज्यावरती ढकलतात, अशी परिस्थिती आहे। आजच महाराष्ट्र शासनाच्या वतीने असाच निर्णय घेण्यात आलेला आहे की शाळा सुरू करायच्या की नाही याचा निर्णय महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने घेण्याच्या ऐवजी तो स्थानिक पातळीवरती ढकलून टाकलेला आहे। याचाच अर्थ निर्णय घेण्याची क्षमता नाही, पॉलिटिकल लीडरशिप नाही, विजन नाही आणि बेभरोश्यावरती सोडलेलं राज्य अशी असणारी परिस्थिती आहे। ही अवस्था जाणता राज्याची पण आहे आणि महाराष्ट्र शासनाची पण आहे। शासनाच्या या निर्णयाचा आम्ही धिक्कार करतो आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विनंती करतो की शाळा सुरू करायच्या की नाही हा निर्णय घ्या। नाही करायचे असेल तर तसा सांगा, करायचे असतील तर केव्हा करायच्या याचाही टाइम टेबल पब्लिश करावा। पण तो पब्लिश करत असताना जर तर ती भाषा वापरू नये,